हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर गाववाल्यांनो, चैत्र शुद्ध नवमी म्हणजेच रामनवमी ह्यो उत्सव सगळ्या भारतात आणि परदेशात सुद्धा मोठ्या उत्साहात साजरो केलो जाता। ह्यो दिवस म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचो पृथ्वीवर जन्म घेण्याचो दिवस। खरा म्हणजे प्रभू श्री राम म्हणजे श्री विष्णूंचो 7वो अवतार। विष्णूंनी पृथ्वीवर अनेक अवतार धारण केल्यानी ज्या ज्या वेळी ह्या पृथ्वीवर अन्याय आणि अत्याचारांचो साम्राज्य वाढला, अधर्म जेव्हा ह्या पृथ्वीवर वाढलो, तर त्या अधर्माच्या साम्राज्याचा नायनाट करूच्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करूच्यासाठी विष्णूंनी अनेक अवतार घेतले होते। आणि त्याच्यातलोच ह्यो 7वो अवतार म्हणजेच प्रभू श्री रामचंद्रांचो अवतार। गाववाल्यांनो, राणी कौशल्या आणि राजा दशरथ ह्यांच्या पोटी प्रभू श्रीरामांनी जन्म घेतलो दुपारी 12 वाजता। चैत्र शुद्ध नवमी दुपारी 12 वाजता पुनर्वसू नक्षत्रावर कर्क लग्नी गुरु व चंद्र असताना आणि 5 ग्रह उच्चस्थानी असताना प्रभू श्रीरामांचो जन्म झालो। गाववाल्यांनो, खराच किती शुभ वेळ असा बघा। तर ह्या शुभ योगात इक्ष्वाकू वंशात प्रभू श्रीरामांनी जन्म घेतल्याने चला तर मग बघूया आता आमचा ग्रामदैवत असलेल्या कसालच्या श्रीदेवी पावणाई रवळनाथ मंदिरात रामजन्मोत्सवाचो ह्यो सोहळो। आनंदाने बहरली, आनंदाने मोहरून निघाले। स्वर्गातून देव अप्सरा या सर्वांवर पुष्पवृष्टी करू लागले। अगदी संपूर्ण ब्रह्मांडामध्ये आनंद आनंद
नमस्कार गाववाल्यानो, बघितलास ना रामजन्माचो ह्यो सोहळो कसो वाटलो? नक्की कमेंट करून सांगा. संपूर्ण कसाल पंचक्रोशीतून या ठिकाणी भाविक गेलेले होते. प्रभू श्रीरामांची जीवनकथा, जीवन कहाणी भारतीय साहित्याच्या उत्कर्षाक नेहमीच प्रेरणा देत रावली हा. त्यांच्या जीवनावर आधारित रामायण ह्या महाकाव्याची रचना महर्षी वाल्मिकींनी केली. रामायण आपल्याक सांगता की प्रत्येक व्यक्तीन आपला आदर्श जीवन कसा जगाक होया. एक पत्नी म्हणून, पती म्हणून, आई म्हणून, सासू आणि सासरो म्हणून, एक मुलगा म्हणून, मुलगी म्हणून, बहीण आणि भाऊ म्हणून किंवा प्रत्येक नात्यातल्या व्यक्तीन आपला जीवन कसा जगाक होया, आपला नाता कसा निभावूक होया याविषयी रामायण आपल्याक नेहमीच मार्गदर्शन करता. म्हणून जगातल्या प्रत्येक देशाक रामायण ह्या आपला आदर्श वाटता.
आणि आता लगेचच या ठिकाणी ओटी भरण्याच्या कार्यक्रमाक सुरुवात झाली. गाववाल्यानो, आजच्या या कलियुगात रामाचा नुसता नाव जरी घेतला म्हणजे राम नाम जपला तरी आपल्या जीवनातून सगळ्या प्रकारची दुःखा दूर होऊ शकतात. प्रभू श्रीरामांच्या जीवनात देव असूनही इतकी संकटा इली, पण त्यांच्यानी कधीही आपलो संयम ढाळाक देऊक नाही. रामायणातली प्रत्येक व्यक्तिरेखा आपल्याक आदर्श जीवन जगण्यासाठी वाटचाल कशी करायची ह्याचा मार्गदर्शन सतत करता असा. प्रभू श्रीरामांच्या जन्मसोहळ्यासाठी इलेल्या भाविकांसाठी या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती आणि या महाप्रसादाच्या कार्यक्रमाचा नियोजन अतिशय सुंदर पद्धतीने केलेला होता. सगळ्यांनी रांगेत उभी रवान महाप्रसादाचो लाभ घेतल्यानी. जे कोण ह्या कार्यक्रमाक उपस्थित नायत त्यांच्यानी आपल्या ग्रामदेवतेचा म्हणजेच श्रीदेवी पावणाई रवळनाथाचा दर्शन घेवा. तर गाववाल्यांनो, रामनवमीचो ह्यो दिवस म्हणजे फक्त प्रभू श्रीरामांच्या जन्माचा स्वागत करण्याचो दिवस नाया, तर प्रभू श्री रामचंद्रांच्या गुणांचा स्मरण करण्याचो ह्यो दिवस असा. त्यांचे जे गुण होते ते आपल्या अंगी उतरवण्याचो प्रयत्न करण्याचो ह्यो दिवस असा. गाववाल्यांनो, ह्यो रामजन्मोत्सव अयोध्या, नाशिक, पंचवटी या 3 ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा केला जाता. बऱ्याच मंदिरांमध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजे चैत्र महिनो सुरू झाल्यापासून ते चैत्र शुद्ध नवमीपर्यंत म्हणजेच रामनवमीपर्यंत अखंड 9 दिवस ह्यो साजरो केलो जाता.
जसो आपण आपल्या कसालच्या श्रीदेवी पावणाई रवळनाथ मंदिरात साजरो करतो। तर गांववाल्यांनो, तुमका माझो ह्यो रामनवमीचो व्हिडिओ कसो वाटलो ता माका कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओक लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा। भेटाया अशाच नवीन व्हिडिओमध्ये। तवसर टाटा बाय बाय, धन्यवाद। बोला प्रभू श्री रामचंद्र की जय।